हॅलो स्टुडंट, हे आपलं हायवे इंजिनिअरिंगचं 14 नंबर्स लेक्चर. तर यामध्ये आपण टाईप्स ऑफ रोड पेमेंट ते पाहणार आहोत. ओके, तर या अगोदरचं जे काही आपलं लेक्चर झालं त्यामध्ये आपण कॉम्पोनंट पार्ट ऑफ रोड पेमेंट पाहिले होते. त्यापुढचा जो पॉईंट आहे आपला टाईप्स ऑफ रोड पेमेंट ते आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, मेनली road payment is divided into two types. Okay, so first one is flexible payment and second one is rigid payment. तर आपण पहिल्यांदा पाहणार आहोत फ्लेक्झिबल पेमेंट. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंट म्हणजे नेमकं काय? ओके, these are the payment which cannot take tensile stresses which are caused due to the traffic loads. Okay, next, this payment change their shape up to a certain extent without causing any rupture. The strength of flexible payment depends on the different structural component of a road on which area through surface course, base course, sub-base and subgrade. Ultimately, different flexible payments commonly constructed are all types of bitumen pavement, gravel roads, WM road, etc. Flexible payments are constructed because no skilled labor and supervision is needed. They are cheap in construction and can be constructed in stages depending on traffic intensity. The third one is it make use of locally available materials. ओके, तर बघा, फ्लेक्झिबल पेमेंट म्हणजेच काय की अशी पेमेंट की ते काय करतं की त्याचं जे काही शेप आहे तो चेंज करू शकतो. म्हणजे जर एक्सेस ट्रॅफिक जर कॅरी झाली त्या रोडवरनं तर तो डायरेक्टली ब्रेक न होता तो त्याच्या काय करतो, त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी असते. ओके, जी काय पेमेंट कन्स्ट्रक्ट करतो त्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी असते, तर आपण फ्लेक्झिबल पेमेंट असं म्हणतो. ओके, तर ही जी काय पेमेंट असते तर ही पेमेंट आपण कशापासून तयार करतो, तर जे पण लोकली अवेलेबल जे मटेरियल असतात, ओके, जे काय ग्रॅन्युलर मटेरियल्स, खडी झालं, आणखीन ॲग्रिगेट झाले किंवा आणखीन बिटुमिन झाले, ओके, तर क्रसंट झाले, आपण यापासून काय करतो तर फ्लेक्झिबल पेमेंट कन्स्ट्रक्ट करत असतो. ओके, तर ही जे फ्लेक्झिबल पेमेंट असतात तर ॲज कम्पेअर टू रिजिड पेमेंट थोडं वीक असतात, बट याचा जो काही कंस्ट्रक्शन कॉस्ट असतो तो कमी असतो अँड मेंटेनन्स कॉस्ट जास्त असतो ॲज कम्पेअर टू रिजिड पेमेंट. आणि जर रिजिड पेमेंटमध्ये जर पाहिलं आपण तर त्याचा कंस्ट्रक्शन कॉस्ट जास्त असतो पण मेंटेनन्स कॉस्ट कमीच असतो. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंट म्हणजे काय तिथं समजलं आपल्याला. तर नेक्स्ट, याची जी काही स्ट्रेंथ असते डिपेंड करते कशावरती आपण जे काही सबग्रेड कन्स्ट्रक्ट केला आहे, आपण जो काही सब बेस कन्स्ट्रक्ट केला आहे, बेस कोर्स कन्स्ट्रक्ट केला आहे आणि बेस कोट अँड देन लास्ट वन इज वेअरिंग कोर्स. ओके, तर आपण हे जे काही लेअर जे 5 प्रकारचे आपण जे लेअर कन्स्ट्रक्ट केले त्यावरती डिपेंड करतं की त्या फ्लेक्झिबल पेमेंटची किती स्ट्रेंथ आहे. ओके, डिपेंड करतं की ते 5 जे लेअर तयार केले आपण ते कशा पद्धतीने तयार केले त्यावरती त्या पेमेंटची स्ट्रेंथ डिपेंड करते. ओके, तर नेक्स्ट पॉईंट येतो फ्लेक्झिबल पेमेंट का कन्स्ट्रक्ट करायचं. ओके, द पेमेंट कन्स्ट्रक्टेड बिकॉज का कन्स्ट्रक्ट करायचं आपण. सो फर्स्ट पॉईंट इज नो स्किल लेबर अँड सुपरविजन इज रिक्वायर्ड. म्हणजेच काय की आपल्याला या ठिकाणी स्किल लेबर रिक्वायर्ड नाहीत आणि सुपरविजन देखील रिक्वायर्ड नाही. ओके, म्हणजेच काय जे पण काही स्किल लेबर आहेत, ओके, आपल्याला या ठिकाणी ते स्किल लेबरची गरज पडत नाही आणि सुपरविजनची गरज पडत नाही. देन नेक्स्ट पॉईंट काय, दे आर चीप इन कन्स्ट्रक्शन. ओके, म्हणजेच काय ते अफोर्डेबल आहे. ओके, ॲज कम्पेअर टू रिजिड पेमेंट फ्लेक्झिबल पेमेंट इज चीप. ओके, म्हणजेच काही ते अफोर्डेबल आहे, समजते. देन लास्ट वन इज इट मेक यूज ऑफ लोकली अवेलेबल ओल्ड मटेरियल. ओके, तर आपण हे जे काय पेमेंट बनवणार ते लोकली अवेलेबल मटेरियलपासून पेमेंट बनवणार आहेत. म्हणून हे जे 3 पॉईंट आहेत त्यामुळे आपण काय करतो की फ्लेक्झिबल पेमेंट यूज करतो. ओके, देन नेक्स्ट पॉईंट बघा, हे जे तुम्हाला स्ट्रक्चर दिसतं आहे एक फ्लेक्झिबल पेमेंटचं स्ट्रक्चर आहे आणि एक रिजिड पेमेंटचं स्ट्रक्चर आहे. जसं की आपण पाहिलं सगळ्यात लोअर मोस्ट पार्ट असतो सबग्रेड, नंतर त्यावरती होतो सब बेस, नेक्स्ट वन इज बेस कोर्स, यावरती आणखीन एक पार्ट असतो बेस कोट आणि लास्ट वन असतो सरफेस कोर्स किंवा वेअरिंग कोर्स असतो. ओके, जर सिमिलरली जर पाहायला गेलं आपण रिजिड पेमेंटमध्ये डायरेक्टली बेस सबग्रेड असतो, त्यावरती बेस कोर्स, लास्ट वन इज सरफेस कोर्स. ठीक आहे, तर रिजिड पेमेंटमध्ये काय करतो आपण की नंबर ऑफ लेअर जे असतात ते कमी असतात. ठीक आहे, नंबर ऑफ लेअर कमी असतात ॲज कम्पेअर टू फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये. ठीक आहे, ते नेक्स्ट पॉईंट पहा रिजिड पेमेंट. ओके, रिजिड पेमेंट कशाला म्हणायचं. द पेमेंट विच कॅन टेक सस्टेन टेन्साईल ट्रेसेस अंडर ट्रॅफिक लोड आर कॉल्ड रिजिड पेमेंट. ओके, दिस पेमेंट कॅनॉट चेंज देअर शेप without causing rupture under the influence of external loads. Okay, concrete roads are the best example of rigid pavement. Okay, concrete pavement does not undergo change in shape even if the subgrade undergo change like settlement, etc.
ओके, म्हणजेच काय की बघा, जे पण काय सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे ते बेस्ट एक्झाम्पल आहेत कशाचे, रिजिड पेमेंटचे. ओके, जे रिजिड पेमेंट काय करतं, जर एक्सटर्नल जर लोड ॲक्ट होतो तो जर एक्स्ट्रा प्रमाणात जर ॲक्ट झाला देन काय डायरेक्टली ते ब्रेक होतं. ओके, तर त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी नसते. ओके, म्हणजेच कसं, जसं की आपण पाहिलं फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये जर एक्स्ट्रा लोड जर ॲक्ट झाला तर ते काय करतं, त्याचं जे काही शेप आहे तो चेंज करतो विदाउट कॉझिंग फेल्युअर. ओके, तर या ठिकाणी तसं नाही होत, या ठिकाणी डायरेक्टली ब्रेक होतो. ओके, तर हा मेन डिफरन्स आहे दोघांमधला. दिस पेमेंट कॅनॉट चेंज देअर शेप. ओके, नेक्स्ट पॉईंट बघा, आता जे काही सिमेंट कॉन्क्रीट रोड आहेत त्यात आपण रिजिड कॉन्क्रीट रोड देखील म्हणू शकतो. ओके, द नेक्स्ट पॉईंट, डिफरन्स बिटवीन रिजिड अँड फ्लेक्झिबल पेमेंट. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंट आणि रिजिड पेमेंट ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय. ओके, सो फर्स्ट पॉईंट आहे, फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स कॉस्ट. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंट बघा, लो इनिशियल कॉस्ट अँड हाय मेंटेनन्स कॉस्ट. ओके, अँड डज नॉट नीड स्किल सुपरविजन. म्हणजेच काय की फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये काय का लो इनिशियल कॉस्ट आहे, म्हणजेच काय की त्याची जी कंस्ट्रक्शन कॉस्ट आहे. ओके, फ्लेक्झिबल पेमेंटची जी कंस्ट्रक्शन कॉस्ट आहे ती कमी आहे, बट हाय मेंटेनन्स कॉस्ट. म्हणजेच काय, त्याची कंस्ट्रक्शन कॉस्ट कमी आहे पण त्याच्या मेंटेनन्स कॉस्ट जास्त आहे आणि आपल्याला या ठिकाणी स्किल सुपरविजनची गरज पडत नाही. ओके, सिमिलरली जर आपण रिजिड पेमेंटमध्ये जर पाहिलं तर हाय इनिशियल कॉस्ट अँड लो मेंटेनन्स कॉस्ट अँड नीड्स स्किल सुपरविजन. ओके, तर रिजिड पेमेंटमध्ये काय की हाय इनिशियल कॉस्ट, म्हणजेच काय की त्याची जी काही कंस्ट्रक्शन कॉस्ट आहे ती जास्त आहे आणि मेंटेनन्स कॉस्ट ती कमी आहे. आणि नेक्स्ट पॉईंट काय, आपल्याला या ठिकाणी स्किल सुपरविजन रिक्वायर्ड आहे. ओके, द नेक्स्ट पॉईंट येतो, नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स येते आपले लाईफ अँड ड्युरेबिलिटी. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये शॉर्ट अँड लेस. फ्लेक्झिबल पेमेंटची जी काही लाईफ असते शॉर्ट असते, कमी असते. रिजिड पेमेंटची लाईफ जी असते ती लॉंग अँड ड्युरेबल असते. ओके, लॉंग अँड मोर असते. नेक्स्ट पॉईंट पहा, डिझाईन पॅरामीटर्स. ओके, तर डिझाईन पॅरामीटर्समध्ये फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये स्ट्रॉंग सबग्रेड निडेड, नोट जॉईंट रिक्वायर्ड, कॅनॉट रेजिस्ट टेन्साईल ट्रेसेस. ओके, तर या ठिकाणी बघा आपल्याला स्ट्रॉंग सबग्रेडची गरज असते आणि कुठल्याही प्रकारचा आपण जॉईंट प्रोव्हाइड करत नाही. तर तसंच पाहिलं आपण रिजिड पेमेंटमध्ये फ्लेक्झरल स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट स्लॅब इज इम्पॉर्टंट. ओके, तर जी काही कॉन्क्रीट स्लॅबची फ्लेक्झरल स्ट्रेंथ आहे ती इम्पॉर्टंट असते अँड जॉईंट्स आर नेसेसरी. ओके, आपल्या जॉईंट्स हे इम्पॉर्टंट असतं, याच्यामध्ये जॉईंट प्रोव्हाइड करतो आपण. देन नेक्स्ट वन इज कॅन रेजिस्ट टेन्साईल ट्रेसेस. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो सुटेबिलिटी. ओके, तर फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये बघा फॉर ऑल टाईप्स ऑफ ट्रॅफिक. ओके, ही जी काही पेमेंट असते ते ऑल टाईप ऑफ ट्रॅफिकसाठी सुटेबल असते. तसंच जर आपण सिमिलरली पाहायला गेलं रिजिड पेमेंटमध्ये दे आर नॉइझी फॉर आयर्न व्हील ट्रॅफिक. ओके, म्हणजे जे पण काय आयर्न व्हील व्हेकल्स म्हणजे सपोज बैलगाडी झालं किंवा तुमचे पोकलँड झालं किंवा तुमचा टँक झालं. ओके, त्यासाठी जे काय आयर्न व्हील व्हेकल त्यासाठी नॉईज येत. ओके, म्हणजेच काय की आवाज क्रिएट करतात, साऊंड क्रिएट करतात. देन नेक्स्ट वन इज फिफ्थ नंबरची कॅरेक्टरिस्टिक्स आहे ग्लेअर अँड व्हिजिबिलिटी. फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये डू नॉट कॉज ग्लेअर ड्यू टू सनलाईट बट हॅज पोअर हाईट व्हिजिबिलिटी. ओके, सिमिलरली रिजिड पेमेंटमध्ये कॉज ग्लेअर ड्युरिंग डे बट ऑफर्ड गुड व्हिजिबिलिटी ड्युरिंग नाईट्स. देन नेक्स्ट वन इज द 6 नंबरची प्रॉपर्टी कोरिगेशन रिपेअर अँड वर्क्स. कोरिगेशन्स रिपेअर वर्क्स. फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये दे डेव्हलप कोरिगेशन्स रिपेअर अँड इझी. ओके, तर यामध्ये काय होतं आहे की दे डू नॉट डेव्हलप कोरिगेशन्स. ओके, रिपेअर आर डिफिकल्ट. तर फ्लेक्झिबल पेमेंटमध्ये काय होतं की कोरिगेशन डेव्हलप होतं बट रिपेअर इझी असतं. बट रिजिड पेमेंटमध्ये कोरिगेशन डेव्हलप होतच नाही आणि रिपेअर हे डिफिकल्ट असतं. लास्ट प्रॉपर्टी आपली 7 नंबरची लोडिंग. ओके, दे ॲडजस्ट टू लोड बाय अंडरगोईंग इलास्टिक डिफॉर्मेशन. ओके, म्हणजे जसं की आपण सांगितलं होतं की त्यावर जरी एक्सेस लोड जरी ॲक्ट झाला तर ते काय करतं की इलास्टिक डिफॉर्मेशन असल्यामुळं ते ॲडजस्ट होऊन जातं. ओके, तसंच जर सिमिलरली आपण पाहिलं दे ॲक्ट लाईक अ बीम ऑर कॅन्टिलिव्हर अँड रेजिस्ट डिफॉर्मेशन. ओके, तर जे काही रिजिड पेमेंट असतात ते ॲक्ट लाईक अ बीम सगळं त्याला ॲक्ट करतात आणि त्या पद्धतीने ते लोडिंग कॅरी करतात. ओके, नंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला फ्लेक्झिबल पेमेंट. ओके, जसं की आपण पाहिलं की रिजिड पेमेंट म्हणजे काय, फ्लेक्झिबल पेमेंट म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, तर ह्यामध्ये आपण काय करणार डायरेक्टली आता की फ्लेक्झिबल पेमेंट हा जो काय टॉपिक आहे हा डिटेलमध्ये पाहणार आपण. ओके, तर मग तो कसा कन्स्ट्रक्ट करायचा वगैरे एक्सेट्रा किंवा रिजिड पेमेंट कसं कन्स्ट्रक्ट करायचं ते आपण पाहणार आहोत.
तर या ठिकाणी आपण थांबूयात. हा जो काय फ्लेक्झिबल पेमेंट आहे हा आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. थँक्यू.